रेड. नमस्कार. देव बरा करो गाववाल्यानो. गणपतीची तयारी अगदी जोरदार चालू असा. घरा झाडूची असत, रंग काढूचो असा, गणपतीची लिखाई करूची असा, दागिने घालूचे असत. आणि ह्या सगळ्या करताना जर बरोबर दशावतार नाटकं असतील तर त्याची मजाच काय वेगळी असता. ही संधी सुद्धा तुमका आणलेली असा. दोडामार्ग दशावतार कलाकार समितीच्या वतीन जागर दशावताराचो ह्या यूट्यूब चॅनलवर रविवारी 16 ऑगस्ट संध्याकाळी 7 वाजल्यापासून सलग 5 दिवस वेगवेगळी दशावतार नाटका तुमच्या भेटीसाठी इलेली असत. दोडामार्ग तालुक्यातले गुणी कलाकार ह्या नाटकात तुमका भूमिका करताना दिसतले. ही नाटका बघता बघताच तुमच्या घरची कामा करूची असत आणि हे जर भूमिका आवडले, जर तुमच्या मनाक वाटला आणि बुद्धीक पटला तर ह्या कलाकारांका बक्षीस स्वरूपात किंवा मदत स्वरूपात तुमका मदत सुद्धा करूची संधी असा. चला तर मग रविवारी 16 ऑगस्ट संध्याकाळी 7 वाजल्यापासून दोडामार्ग दशावतार कलाकार समितीच्या वतीन जागर दशावताराचो ह्या यूट्यूब चॅनलवर बघूया सलग 5 दिवस संध्याकाळी 7 वाजता दशावतार नाटका.